Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. विधानसभेन मंत्री आणि आमदार मिळून कायदे तयार करतात आणि लोकायुक्त होय बीन एक कायदोच जो मंत्रिमंडळान विधानसभेन तयार केला आणि त्याच कायद्याच्या मार्फत लोकायुक्त हांगा नेमून लोकायुक्तान ऑर्डर पास केल्या आणि तूच विचारता की लोकायुक्त कोण काय म्हणून याच खातीर लोकायुक्तान तुका अनफिट म्हटला आणि ते तू प्रूव्ह करता ते तू सगळ्यांक दाखवून दिता आणि त्याच कायद्याच्या मार्फत जर लोकायुक्त ऑर्डर पास करता निकाल दिता जाल्यार त्याच ऑर्डरीचेर अबलू लुकसाणीचो खटलो मंत्री घालपाक तरी कसो शकता स्क्रॅपबोर्ड म्हणून त्या बाबड्या क्लार्काचें नांव भितर इन्वॉल्व केलां की ते क्लार्काची चूक म्हणून हितून क्लार्काची कांयच चूक नाशिल्ली आणि लोकायुक्ताच्या ऑर्डरीन ते सुद्धा स्पश्टीकरण दिलां लोकायुक्तान की मुखेलमंत्र्यान जाता तितल्या बेगीन मायकल लोबोचेर कारवाय सुरू करची आणि जर मायकल लोबोक मात्तूय लज आसा जाल्यार तेणें स्वता आपल्या मंत्रिमंडळ पदाचो राजिनामो दिवचो.